संजय राऊतांचं असंच आहे, खोटं बोल पण नेटाने बोल, ही म्हणजे ती तंतोतंत त्यांना लागू होते. आतापर्यंत ते जे सगळे डरकाळ्या फोडत आहेत, ते जे बोलत आहेत त्याचं काही सत्य झालं का, कुठे खरं झालं का, काहीच नाही. सगळं फक्त वल्गना करायच्या, काहीतरी पैशासाठी मोठ्या मोठ्याने बोलायचं. पण आता शेवटी सगळे पेपर समोर येतील, सगळी चौकशी होईल, त्यावेळेला सगळ्या जनतेसमोर सगळ्या गोष्टी येतील ना. तुम्ही आता काय सांगताय की सगळी जमा करून घ्या आणि भाजपाला देऊन टाका, काहीतरी असल्याशिवाय ईडी अशी कारवाई करणार नाही, इतकं एकदम अटॅचमेंटपर्यंत त्या ठिकाणी प्रॉपर्टीच्या जाणार नाही. मला वाटतं आता थोडं थांबा. आता तुम्ही काही म्हणत असला मी फाट्यावर मारतो, मी लाट्यावर मारतो, वाटेल तसं बोलायचं, काही तोंडात येईल ते बोलायचं. माझा खून होणार आहे, माझा मर्डर होणार आहे, माझा हा होणार आहे, माझा तो होणार आहे. मला वाटतं मराठी माणसावर अन्याय होतो आहे. मला वाटतं यामुळे त्यांना आता कुठलीच अनुभूती मिळणार नाही. सगळं त्यांचं काय काय आहे नाही आहे सगळं पापुण्य त्याचा जनतेच्या समोर आलेलं आहे, या राज्याच्या समोर आलेलं आहे. नाही, राज्यामध्ये कुठेही कायदा आणि सुव्यवस्था शिल्लक राहिलेला नाही. मला वाटतं कुठे शिल्लक राहिले. आता काय राज्याचे गृहमंत्री जेलमध्ये जाऊन बसलेले आहेत, माजी गृहमंत्री खुर्चीवर असताना, पदावर असताना. मोठे सगळे पोलीस अधिकारी ते सुद्धा जेलमध्ये जाऊन बसलेले आहेत. अनेक जण चौकशीच्या फेऱ्यामध्ये आहेत. ते राज्यामध्ये चाललं काय. अनेक मंत्री आता जेलच्या वाऱ्यावर करतायत, अनेक जण रस्त्यावर आहेत. कुठे कायदा सुव्यवस्था आहे. आणि कुणाला बघायला वेळ आहे. मंत्र्यांना बघायला अजिबात वेळ नाही, मुख्यमंत्रीचं ढुंकून बघत नाही. अधिकारी आहेत ते आपल्या आपल्या कामामध्ये दंग आहेत. इतक्या जोरात म्हणजे इतका बाजार मांडला गेला पोलिसांच्या बदल्यांच्या बाबतीमध्ये की त्यांनी दिलेले पैसे वसूल करायच्या वारमार्गीत ते सगळे पडलेले आहेत. पोलिसांचं मनोबल खच्ची झालेलं आहे. अगदी खालच्या हवालदारापासून, LCBच्या हवालदारापासून राज्यामध्ये काय काय भाव चाललेले आहेत. मला वाटतं राज्यामध्ये कधी इतकी वाईट परिस्थिती कायदा आणि सुव्यवस्थेची नव्हती किंवा पोलीस खात्याची नव्हती. इतकं वाईट परिस्थिती आज या ठिकाणी झालेली आहे. पोलिसांचं मनोबलच या ठिकाणी त्याचं पूर्ण खच्चीकरण झालेलं आहे. कारण इतके पैसे त्यांना मागितले जात आहेत, बदल्यांमध्ये इतके पैसे भाव कुठल्या कुठे ते काढलेले आहेत. आणि त्यामुळे मला असं वाटतं की गेले 5 वर्ष देवेंद्रजी होम मिनिस्टर असताना, मुख्यमंत्री असतानाची वेळ आणि आताची वेळ जर पोलिसांना विचारली तर ते खरंच त्यांच्या तोडून ऐकलं तर इतकं वाईट वाटतं की काय चाललं आहे राज्यामध्ये. इतकी विदारक परिस्थिती कायदा सुव्यवस्थेची आहे. त्यामुळे गुंड मोकाट सुटलेले आहेत. अधिकारी पोलीस मस्त त्यांचं जोरात काम चाललेलं आहे. मंत्री त्यांना हप्ते मागायला लागलेले आहेत. बदल्यांमध्ये वाटेल तसे पैसे घेत आहेत. त्यामुळे सगळे कायदा सुव्यवस्थेचे 3-13 राज्यामध्ये वाजलेले आहेत.